मंडळी आज बायलेक ऑर्डर इल्या बिर्याणीची, चिकन बिर्याणी. ही तयारी चालू हा. पाणी गरम करून ठेवलेला. चिकन आता धुवून घेतल्या. बारको नाश्ता मध्ये मध्ये चीज बटर काम करू बसलेत. मोठा काम करतात. मगाशी कांदो टोमॅटो चिरून झाला. आता काकडी चिरता. यो बघा, यो कांदो आणि टोमॅटो चिरून ठेवल्याने या दही घेतलेला. पाणी आता तापत दिला. एवढा चिरून ठेवल्या ना. आता चीज बटरीन कोशिंबीरचा मटेरियल चिरून झाला. देवश्रीन कसं काम करून ठेवलं ना बघा. चीज नुसता चगळ तागड्या. काकडी कापली का तू? अच्छा, व्हेरी गुड. मदत करते बटरला. बटर सारखं दिसत नाही, पण हँड ग्राइंडर वापरू लय ते का मजा येता ना, म्हणून बसता. बाकी काय नाही. आणि मध्ये मध्ये काकडी खाता होय ना. बटर चिकन मध्ये काय काय टाकलं? दही आणि गरम मसाला, अख्खा मसाला टाकलं. गावावरून आणला तोच टाकलं. उद्घाटन केलं. आणि दही बिर्याणी होऊच्या अगोदरच बघा कसा मस्त वाटता. इकडे बाय काय करता बघूया आता. आणि तापला ना, उकळी इली आहे. फ्लेम कमी गेलेली आहे ना, जरास बारीक केलेलं. जिरा टाकलंस काय? पहिला काय टाकलं ग? हिरवाला काय टाकलं? मिरचीची पेस्ट टाकला. आणि आता ह्या आलं लसूण पेस्ट. ह्या आता आला लसूण पेस्ट. मसाले एकदम झणझणीत. खायचे घेतलंस? सगळे टाकतलं बिर्याणी? हो, सगळे. रेड चिली पावडर. ही रेड चिली पावडर. आणि हे घ्यायचो काश्मीरी पावडर. आणि मधला काय? हे बिर्याणी मसाला. चिकन बिर्याणी असतो. चिकन बिर्याणी मसाला. जिरा पावडर. आणि ही धनिया पावडर. अशी काय टाकतो? भिजवलेले तांदूळ टाकतो. राईस एकदम टॉप क्वालिटीचं वाटतं. बिर्याणीचा अख्खो तांदूळ टाकलेलो. तापता आता गरम होतो. आता काय टाकता बाय? ह्या काय कसुरी. हे काय कसुरी मेथी टाकतात हा. मंडळी सगळे गरम मसाले इलेले त्याच्यात मस्त वेगळे. थोडा तर मिश्रण करून घेतला ना, नंतर हळद टाकता. हळदी पावडर आणि मीठ चवीनुसार. पुन्हा आता मस्तपैकी मिश्रण करता त्याचा. चिकन मध्ये मस्त मसाला असं बसा गयो. आतमध्ये घुसान हाताने कशी चव लागत पाहिजे. चिकनचे पीस पण असे मीडियम ठेवलेले आहेत मंडळी. चांगलं असं मिश्रण करता बाय. मस्त असं मिश्रण केलं ना. आता एका मंडळी मुरूसाठी ठेवणार एक 20 मिनिटात. राईसला मस्त उकळेल. आणि आता मीठ टाकता त्याच्यामध्ये.
कसं शिजलो दाखव जरा. मस्त. अजून जरा शिजू. सावकाश जमता नव्हे. जमता. मंडळी आता पाणी सगळं या टोपात निघतला. रवतलो फक्त राईस. मंडळी आता तडको मारणार. तेल गरम झाला. ते आता ह्यो गरम मसाला टाकता. मस्त गरम मसाला गरम होता. आवाज येता बघा चरच. आता कांदो टाकणार. कोण एका तडको म्हणता, कोण फोडणी म्हणता, असं वेगवेगळे म्हणतं. आता बाहेर कांदो टाकता. म्हटल्याप्रमाणे आवाज येतो बघा चर चरी. आता लालसर होईपर्यंत एका हे करणार ना. भाजणार. मंडळी आता हे कांदो लालसर होईपर्यंत फिरवत बसणार. ते का मस्त असं लालसर होय. खाताना कळतच नाही कांदो हा तो. मस्त असं लालसर झालं. टोमॅटो टाकता. मीठ टाकल्या ना का. चिकन टाकलं ना. आता मोरून ठेवलेला होता का 20-1 मिनटं अधिक झाली. मस्त जरा शिजत ठेवलेला. मस्त आत्ताच झणझणीत दिसता. या एक प्रकार चिकन तयार झालं ना. हो. अजून शिजावा जरा. थोडं शिजू. मस्त अशी वाफ येता बघा गरम गरम. झणझणीत असा चिकन ना माका वाटतं आताच भाकरीवर खावकच आहे. बटर आता कोशिंबीर बनवता. दही टाकता. ताकद हा की आपला ते मी करते ना. ते ढवळ व्यवस्थित ढवळ. ह्या काय टाकलास माहिती आहे. मीठ. हे काळा मीठ. काळा मीठ टाकून झाला. आणि आता या आपला नॉर्मल मीठ. मस्त असं झणझणीत झाला. थोडीशी चव घेऊन झालेली आहे. तर मीठ थोडासा आता अजून वरना थोडासा मीठ टाकता. कारण आता त्याच्यात राईस पण येतो ना. तर राईस आणि तो मॅच हो बरोबर. राईस उकळताना पण मीठ टाकलेलं होतं त्याच्यात. तरी पण दोघांचा ॲडजस्ट होऊसाठी ह्याच्यात थोडा अजून मीठ टाकल्यानं बाहेर. आता पुदिना टाकता. कोथिंबीर आणि पुदिना. त्याच्यात कोथिंबीर पण मिक्स आहे. कोथिंबीर आणि पुदिना. कोथिंबीर पुदिना टाकून आता मिश्रण करता. ढवळता का
तर राईचं थर टाकूक चालू केलं ना. मस्त सो आता राईचं थर चढव. मंडळी, अशा प्रकारे चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. आमच्या बायलेने आज केल्या ना. ही बिर्याणी कशी झाली जरूर कमेंट्स करून कळवा. आणि आमच्या व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि मी कालच्या व्हिडिओतच म्हटलं आहे, सबस्क्राईब करताना जास्त कोण दिसत नाही, तर आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. असेच रेसिपीचे व्हिडिओ तुमका आम्ही घेऊन येऊ. आणि जसे आम्ही गावात गेलो तसे आता पावसाळ्यातले जमल्यास पावसाळ्यातले पण व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. आता एका पुढे जरा दम देणार. दम देऊन झाला की बिर्याणी